फ्रेंड्स, स्वातिकालाकुसर या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। तर आज आपण डेली यूजसाठी खूप सुंदर अशी डिझाइन बनवणार आहोत आणि ही डिझाइन तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर अशी आहे। चला तर व्हिडिओ स्टार्ट करूया। त्यासाठी इथे आपल्याला पेंडंट लागणार आहे, दोरा लागणार आहे, सुया लागणार आहेत। खूप सोपी अशी डिझाइन आहे। तर इथे आपण स्क्रूमध्ये 3 पदरी दोरा हा काढून घेतलेला आहे। आता इथे तुम्ही बघू शकता की खूप सुंदर असं हे वाटत आहे। सिंपल आहे डिझाइन आणि खूप सोपी आहे। तर इथे सगळे आपण काळे मणी टाकून घेणार आहोत। तर इथे तुम्ही बघू शकता की आपलं मंगळसूत्र हे तयार झालेलं आहे आणि खूप सुंदर असं वाटत आहे। सिंपल अशी डिझाइन आहे आणि डेली यूजसाठी ही डिझाइन खूप छान आहे, खूप सुंदर वाटते। असं मंगळसूत्र बनवून बघा। आणि माझं दुसरं पण चॅनल आहे फोंडंट अँड आईस केक स्वातीचावान, त्याला पण एकदा भेट द्या। धन्यवाद।